नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जीकेचे 10 क्वेश्चन डिस्कस करणार आहोत जे येणाऱ्या तलाठी व मेगा भरतीसाठी अत्यंत उपयोगी आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 1. तोडा ही आदिवासी जमात खालीलपैकी कुठे आढळते? पर्याय आहेत निलगिरी पर्वत, आरवली पर्वत, सातपुरा पर्वत व हिमालय पर्वत. उत्तर आहे ताडा ही आदिवासी जमात निलगिरी पर्वतात आढळून येते. प्रश्न क्रमांक 2. हॉर्स पॉवर हे कशाचे एकक आहे? पर्याय आहेत बल, शक्ती, दाब व तापमान. उत्तर आहे हॉर्स पॉवर हे शक्तीचे एकक आहे. प्रश्न क्रमांक 3. खालीलपैकी कोणत्या तापमानात फॅरनहाइट व सेंटीग्रेडमधील तापमान समान असते? पर्याय आहेत -10°C, -20°C, -30°C, -40°C. उत्तर आहे -40°C. या तापमानात फॅरनहाइट व सेंटीग्रेडमधील तापमान समान असते. प्रश्न क्रमांक 4. लखनौ हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? पर्याय आहेत यमुना, शयदू, वेदिका व गोमती. उत्तर आहे उत्तर प्रदेशमधील लखनौ हे शहर गोमती या नदीकाठी वसलेले आहे. प्रश्न क्रमांक 5. शिवसमुद्रम हा धबधबा कोणत्या नदीवर स्थिर आहे? पर्याय आहेत कावेरी, कृष्णा, घटप्रभा, मलप्रभा. शिवसमुद्रम हा धबधबा कावेरी नदीवर स्थिर आहे. प्रश्न क्रमांक 6. खालीलपैकी दक्षिण गंगामधून कोणती नदी ओळखली जाते? पर्याय आहेत भीमा नदी, गोदावरी नदी, कृष्णा नदी व कावेरी नदी. उत्तर आहे गोदावरी नदीस दक्षिण गंगामधून ओळखण्यात येते. प्रश्न क्रमांक 7. खालीलपैकी कोणत्या नदीस आसामचे दुःखाश्रू म्हणून संबोधले जाते? पर्याय आहेत कोसी नदी, गडक नदी, ब्रह्मपुत्रा नदी व शयदू नदी. उत्तर आहे ब्रह्मपुत्रा या नदीस आसामचे दुःखाश्रू म्हणून संबोधण्यात येते. प्रश्न क्रमांक 8. सूर्यकुलात सर्वाधिक उपग्रह असलेला ग्रह कोणता? पर्याय आहेत शनी ग्रह, मंगळ ग्रह, नेपच्यून ग्रह व गुरु ग्रह. उत्तर आहे सूर्यकुलातील गुरु या ग्रहास सर्वाधिक उपग्रह असलेला ग्रह म्हणून ओळखण्यात येते. प्रश्न क्रमांक 9. खालीलपैकी स्वतमूळाचे उदाहरण कोणते? पर्याय आहेत गहू, ज्वारी, बाजरी व कापूस. उत्तर आहे खालीलपैकी कापूस हे स्वतमूळाचे उत्तम उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 10. आनुवंशिकतेचा सिद्धांत कोणी मांडला? पर्याय आहेत मेंडल, डार्विन, लिमार्क व न्यूटन. उत्तर आहे आनुवंशिकतेचा सिद्धांत मेंडल या शास्त्रज्ञांनी मांडलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.